धकाधकीच्या जीवनात आपल्या शरीरास अनेक कारणाने जखमा होतात। काही जखमा शस्त्रास्त्राने देखील होतात किंवा भाजल्याने देखील जखमा होतात। या जखमावर अनेक औषधे आज बाजारात उपलब्ध आहेत, परंतु आपण आज घरात उपलब्ध असणाऱ्या वस्तूपासून अत्यंत कारगर असा उपचार आज जाणून घेणार आहोत। हे आपण तयार केलेलं औषध हे कसल्याही प्रकारच्या कितीही मोठ्या जखमेवर अत्यंत उपयोगी आहे। यासाठी आपणास तिळाचे तेल अर्धा किलो, बाभळीचा पाला 3.5 ते 7 तोळे म्हणजे 350 ते 700 ग्रॅम आणि तुरटी अर्धा तोळा म्हणजे 5 ग्रॅम हे साहित्य आपणास लागणार आहे। प्रथम कढईत तिळाचे तेल व बाभळीचा पाला टाकून मंद अग्नीवर कडवावे। नंतर उतरत असताना तुरटीचे चूर्ण, तुरटी म्हणजे काही भागात तिला फिटकरी म्हणतात, तिचे चूर्ण टाकून सदर मिश्रण घोटावे। अशा प्रकारे सिद्ध केलेले तेल कोणत्याही प्रकारच्या जखमेवर लावले असता जखम भरून येते। हे तेल जखमावर रामबाण उपाय आहे। या तेलाने कोणतीही जखम, अगदी जळालेल्या जखमावर आणि शस्त्रास्त्राने झालेल्या जखमावर देखील उपचार केला जातो। हे अत्यंत प्रभावी असे तेल आहे। वरील माहिती ही रूढी परंपरेने चालत आलेल्या माहितीवर आधारित आहे। आपणास व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक बटनवर क्लिक करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब बटन दाबा व नवीन माहिती जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।